पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी विधिमंडळाचा उल्लेख चोर मंडळ असा केल्याच्या निषेधार्थ गुरुवारी हातकंगले तालुक्यातील अतिग्रे येथे काळे झेंडे दाखवून निदर्शने करण्याच्या तयारीत असलेल्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना हातकंगले पोलिसांनी ताब्यात घेतले. खासदार संजय राऊत हे सध्या कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी विधिमंडळाचा उल्लेख चोर मंडळ असा केल्याने संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली निदर्शने करण्यासाठी इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, झाकीर महालदार यांच्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी अतिग्रे फाटा येथे जमले होते. राऊत यांच्या दौऱ्यादरम्यान काळे झेंडे दाखवून संताप व्यक्त करण्याच्या तयारीत असलेल्या पदाधिकाऱ्यांना एलसीबीचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे व हातकंगले पोलीस ठाण्याचे निरीक्षक महादेव तोदले यांनी आंदोलन करण्यापूर्वीच ताब्यात घेतले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाले होते, तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. राऊत यांच्या सुरक्षतेसाठी मोठा फौज फाटा व 200 पोलिसांचा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला आहे. ठरवणाऱ्या सर्वोच्चाच्या विधिमंडळाला चोर मंडळ म्हणणाऱ्या संजय राऊतांचा कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी निषेध करतो. खरं तर या वाचाळवीराला या मुकमोर्चा आम्ही या ठिकाणी मुकमोर्चा आणि काळे झेंडे दाखवून या ठिकाणी निषेध करतो. कालच कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर असणारे संजय राऊत यांनी विधिमंडळाला चोर मंडळ असं संबोधलंय. खरं तर या विधिमंडळाच्या जोरावर त्यांच्या मतावर ते खासदार झाले आणि त्या खासदार होत असताना त्यांची मतं त्यांनी घेतली. जनतेतनं हा माणूस कधीही खासदार होऊ शकला नाही. हा माणूस ह्या आमदारांच्या जीवावर खासदार झाला आणि त्यांना चोर म्हणतोय. खरं तर हा हक्कभंगाचा प्रस्ताव विधिमंडळात सादर करून त्या संजय राऊतांनी स्वतः राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो. आणि कोल्हापूर जिल्ह्यात येताना या वाचाळवीरांना आपली जीभ या ठिकाणी सांभाळावी, नाहीतर पुढील काळात कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना इशारा देतो की या कोल्हापूर जिल्ह्यात फिरू देणार नाही.